तुमका स्वमिनीच्या या चवथ स्पेशल एपिसोडान सगळ्यांक येवकार। मार्केटान वेगवेगळ्या तरेचे मोदक आसा, कांय जाणांक विथ गिल्ट खावचे पडटा, कांय जाणांक विचार करून खावचे पडटा। सो ह्या फावट विचार करिनासतना खावपा खातीर तुमकां आमी एक हेल्दियर ऑप्शन घेवंक आयल्या। आय एम शुअर तुम्ही आणि तुमचे बाप्पा दोगांकूय आवडटली। चला पळोवया आयची नवीन स्वमिनी। Swamini Season 2 starts with exciting contest for all the beautiful ladies only. Stay tuned till end of the episode. Participate in our contest and win super duper prizes. ह्या चवथीक तुमकां मोदक आनी नेवरेंचे रिस्ट्रिक्शन न लागचे हेका लागून आमी तुमच्या खातीर एक हेल्दियर वर्जन्स ऑफ मोदक हाडपाचो प्रयत्न केला आणि ह्या खातीर आमची मदत करपाक आमच्या बरोबर आसा आमची आयची स्वामिनी उन्नती वागणेकर। नमस्कार उन्नती। आता मार्केटमध्ये खूप वेगवेगळे टाईपचे मोदक मिळतात, म्हणजे हाय ऑन कॅलरी, हाय ऑन स्वीटनेस आणि म्हणजे ऑल द एव्हरी पॉसिबल थिंग। आणि आता आपण जरा हेल्थकडे कॉन्सन्ट्रेट करतोय, सो त्यासाठी आम्हाला आणि आमच्या व्ह्युअरसाठी एक चांगला असा एक ऑप्शन दाखवा की ते स्विच होऊ शकतात आणि टेस्टला मोठा काही फरक पडणार नाही। नक्कीच आपण त्या ह्याच्यात मिलेटचे मोदक करू शकतो की जे हेल्दी ऑप्शन आहे, तुम्ही गिल्ट फ्री खाऊ शकता। आपण विदाऊट शुगर करणार आहे आणि इवन विदाऊट जॅगरी पण करणार आहोत आपण हे। तर त्याच्यासाठी आपण वापरणार आहे ड्रायफ्रूट्स। तर बदाम घेतलेत आपण समप्रमाणात, ते बदामाच्या बरोबरच काजू, नंतर हे आपलं खजूर आहेत, डेट्स आपण म्हणतो त्याला, ते ही ड्राय डेट्सची म्हणजे खारीक म्हणतात त्याची पावडर आहे की जी हेल्दी आहेत। म्हणजे हे सगळे ऑप्शन्स हेल्दी आहेत, यातनं तुमचं आयर्न वाढणार आहे। हे लहान मुलांना आपण मुद्दामून शक्तिवर्धक म्हणा किंवा ब्रेनसाठी वगैरे वापरतो, तरी हे होणार, हे ताकदीसाठी म्हणून उपयोगी येणार आहे। आणि ह्याच्यात आपण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट वापरणार आहे ती म्हणजे फ्लॅक्स सीड्स, की ज्याला आपण जवस म्हणतो, की हे असे नॉर्मली खाल्ले जात नाही। फार फार तर ह्याची चटणी करतात, खरं मुलं आवडीनं खात नाही। तर आज आपण ते वापरणार आहे आणि ह्या सगळ्यांच्या जोडीनं मिलेट्स वापरणार आहे। हे आहेत मिलेटचे पोहे, तर हे वापरणार आहे आपण ह्याच्यात। आणि एकदम करायला सोपं सुटसुटीत हा प्रकार आहे। फार फार तर तुमचं 10 मिनिटात हा मोदक होऊन जाणार आणि प्लस हेल्दी आणि टेस्टी। म्हणजे तो हेल्दी पण असणार, टेस्टी पण असणार आणि टाइम सेव्हिंग पण असणार आणि गिल्ट फ्री पण असणार। ग्लुटेन फ्री तर आहे, सो गिल्ट फ्री पण असणार आहे। तर पहिल्यांदा आपण हे सगळं भाजून घ्यायचं, म्हणजे बदाम सेपरेट भाजायचे आहेत। रंग त्याचा थोडासा असा म्हणजे कव्हरचा रंग कव्हर सकटच भाजायचे, असं नाही की ते काढून भाजायचे, ॲज इट इज भाजायचे। काजू सेपरेट भाजायचे, फक्त भाजताना हे सगळं आपण सेपरेट भाजणार आहे। बदाम भाजून घेतले, काजू भाजून घेतले, त्याच्याबरोबर फ्लेक्स सीड्स पण थोड्या भाजायच्या आहेत। हे पण आपली खारीक पावडर जी म्हणतो आपण त्याला, ती पण भाजायची आहे आणि मिलेटचे पोहे पण भाजायचे। फक्त खजूर आपण ह्याच्यात भाजून घेणार नाही। आपण ड्रायफ्रूट्स जे भाजले होते ते, फ्लेक्स सीड्स सगळं मिक्सरला घातलेलं आहे, त्याची आधी पावडर करून घेतली आणि ते सगळं झाल्यानंतर एकत्र मिक्स करून घेतल्यावर आपण हे मिलेटचे पोहे वापरले। जे भाजलेले होते ते फक्त मिक्सरला नाही काढता ह्याच्यामध्ये नुसते आतमध्ये घालून घेतले आणि मग थोडंसं लागेल तसं आपण त्याच्यामध्ये शुद्ध तूप घालतोय। शुद्ध तूप घालून हे मिक्स करून घ्यायचंय। आपण मोल्ड घेणार आहे, त्यालाही आतमध्ये तूप लावून घ्यायचं जरासं। म्हणजे हा मोदक चिकटणार नाही याला। उन्नती, आता ही रेसिपी आहे ही तुम्ही स्वतः डिस्कवर केलेली आहे की अशी थोडीशी ट्रेडिशनल बघून
करून आणि स्वतः डिस्कवर करून अशा ह्यानं केलेली आहे. आपण ह्या मिलेटचा कुठं वापर करू शकतो, गणपतीच्या ह्यानं कसं करता येईल आपल्याला, त्या दृष्टीनं थोडंसं डोकं लावून मला स्वतःला थोड्या नवीन नवीन रेसिपीज करायची आवड आहे. सो मी हे करत असते काहीतरी. हे व्यवस्थित छान मोदकाच्या साच्यामधनं दाबून घट्ट आत प्रेस करायला पाहिजे ते, आणि मग नंतर तो आपण हे आपण सारण हे केल्यानंतर तुम्ही बघू शकाल हा मोदक तयार झालं. ओके. आणि हे आता मोदक किती दिवस टिकतात? हे मोदक तुमचे 2 महिने टिकायला काहीच. 2 महिने. एक असा छानसा असा मोदक दाखवला, एकदम गिल्ट फ्री, म्हणजे डोळे बंद करून आपण खाऊ शकतो विदाऊट एनी थिंकिंग की काय होणार काय आहे. आणि आता आमच्या इकडे गोव्यात चतुर्थीला एव्हरीडे काहीतरी म्हणजे देवाच्या पानावर घालायला काहीतरी गोड हवंच असतं. सो त्याच्यासाठी आपल्याकडे काय ऑप्शन आहे का? आपण मिलेटची खीर करू शकतो त्याच्यासाठी. हो. हां. सो ती पण परत सेम गिल्ट फ्री. हां. डोळे झाका आणि खाऊन टाकायचं. ओके. सो त्याच्यासाठी गणपतीला पण खुश, त्याला काहीतरी नवीन पदार्थ मिळाले म्हणून. तर ते आपण बघूया आता. तर त्याच्यासाठी मी हे प्रोसो म्हणून जे मिलेट आहेत ते वापरलेले आहेत. हे एक मिलेट असतात ते ओव्हरनाईट सोकिंग करून ठेवायला लागतात, तर त्याचा रिझल्ट जास्त चांगला मिळतो. सो हे मिलेट मी ओव्हरनाईट सोक करून ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी कुकरमधनं काढून चांगले व्यवस्थित शिजवून घेतले. जसं आपण भात शिजवतो त्या प्रमाणात हे शिजवून घेतलेले आहेत. तसे हे शिजवलेले मिलेट 1 वाटी, त्याच्याबरोबर आपण त्याला पाऊण वाटी गूळ घालणार आहे. आता ही आहे गुळाची बारीक पावडर आणि ही सेंद्रिय आहे, त्यामुळं त्याला सुद्धा आपलं म्हणजे केमिकल फ्री गोष्टी असल्यामुळे आपण बिनधास्त खाऊ शकतो. आणि आपण ह्याच्यामध्ये प्युअर दूध वापरणार आहोत. ओके. म्हणजे याच्यात तूप तेल तसला काहीही नसणार आहे. अशी खीर तर मी फर्स्ट टाइम बघते, म्हणजे यात तूप नाही, काही नाही, साखर नाही. आणि मग ड्रायफ्रुट्स वगैरे आपली आवड आहे. आणि प्लस जे काही आपण ह्याच्यात वापरणार आहे हाच इतका हेल्दी आहे की त्याला दुसऱ्या कशाचीही गरज नाही. फ्लेवरला तुम्ही गुळाबरोबर दालचिनी खूप चांगली लागते, तर फ्लेवरला तुम्ही दालचिनी पावडर घालू शकता. नाही तर आपली रेग्युलर आपण जी ह्याची पावडर घालतो वेलचीची ती घालू शकता. आणि आवडीनुसार आपण ह्याच्यात आता ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तुम्ही बघितलात तर खीर आता चांगली शिजून तयार झालेली आहे आणि एकत्र मिळून आलेली आहे. आता ही खीर आपली पूर्ण तयार झाल्यानंतर एकतर आपण आयदर आहे अशी गरम ॲज इट इज खाऊ शकतो, किंवा तुम्हाला आवडत असेल तर मग थोडीशी ती फ्रीजमध्ये ठेवून गार करून आणखीन जास्त चांगली लागेल. तर दोन्ही प्रकारे करू शकतो. प्रोडक्ट्स आता इंट्रोड्यूस केले आहेत. सो तुम्हाला हा कॉन्सेप्ट कसा काय आला? मोदींनी 2023मध्ये मिलेट इयर म्हणून डिक्लेअर केलेलं होतं आणि मला कुकिंगमध्ये काहीतरी वेगळं करत बसायची थोडीशी आवड आहे ती. सो आपल्या इथं गोव्यामध्ये गोवा गव्हर्नमेंटनं मिलेट कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलेल्या होत्या. तर म्हटलं चला आपण त्याच्यामध्ये भाग तरी घेऊया, काय जे जमेल ते करू आपण. आणि मला मीनवाईल हे सगळे मिलेट माहिती होते थोडेफार. सो मग मी तिथं मिलेटचं आईस्क्रीम बनवलं आणि त्याच्याबरोबर मिलेटचे चीज बॉल बनवले. ते मुलं हल्ली खातात, सगळं जंक फूड खातात. त्या दृष्टीनं मिलेटमधनं की फक्त पारंपरिक पदार्थ न करता नवीन पदार्थ आपण करू शकू का, तर ह्यानं ते सुरुवात केली आणि झाला खूप छान रिस्पॉन्स. तिथं चांगला मिळाला, नंबर पहिला मिळाला आणि मग त्या ह्याच्यातनं माझी सुरुवात झाली.
हा आता तुम्ही इकडे जो बिझनेस फोंड्याला जो तुम्ही रन करताय त्याचा मागचा कॉन्सेप्ट काय आहे? लोकांना हेल्दी खायला मिळावं. स्वार्थ आणि परमार्थ म्हणतो आपण तसं आहे. बिझनेस तर मला करायचा आहे खरं, कुणालाही म्हणजे छक्केपंजे न करता किंवा काहीही वस्तू त्यांच्या आरोग्याशी न खेळता, कुठलीही वस्तू कशीही त्यांनी खावी वगैरे हे न करता त्यांना चांगलं देऊन एक मानसिक समाधान प्लस बिझनेस या दोन्ही गोष्टीसाठी म्हणून मी हा बिझनेस चालू केला. सो उन्नती, तुम्ही आम्हाला हे आता 2 असे छान गिल्ट फ्री पदार्थ दाखवले आहे, म्हणजे लोक पण खुश होणार आणि आय एम डेफिनेटली बाप्पा पण खुशच होणार आहे. खुशच होणार आहे. सो आता मी हे टेस्ट करून बघणार आहे, कारण मी एक अशी फूडी आहे, म्हणजे मला नवीन नवीन पदार्थ आणि इरिस्पेक्टिव्ह ऑफ मी ॲक्च्युली खातेच गिल्ट फ्री, म्हणजे काही असू दे त्यात. सो आय वॉन्ट टू रिअली ट्राय गिल्ट फ्री खावा. व्हेरी नाईस. कळत नाही की याच्यात म्हणजे काहीतरी कमी आहे किंवा मिलेटचं आहे काय आहे. तेच सेम सुख मिळतं की काहीतरी आपण गोड पदार्थ खाल्लेला आहे. इट्स व्हेरी नाईस. आय एम शुअर तुम्ही डेफिनेटली हे ट्राय करून पळा घरात. तिने फक्त मिलेट्स, दूध आणि गूळ इथले 3 नग वापरून ही बऱ्याच तऱ्हेन एक खीर तयार केल्या. गणपती घरान 5 दीस असतो, त्या दीस एक दीस गणपतीक मिलेटाची खीर करून या फावट दियाच तुम्ही. व्हेरी नाईस. आणि आता बाजारमध्ये वेगवेगळे मोदक आहेत. मावा, चॉकलेट, खवा व्हेरिएशन. पण हा मोदक मी कधी टेस्ट नाही केलेला आहे, फर्स्ट टाइम करते. व्हेरी नाईस. म्हणजे त्याच्यात क्रंचीनेस आहे, स्वीटनेस आहे विदाउट शुगर, विदाउट जॅगरी आणि हेल्दी आहे. सो ही शिल्ली आमची स्वामीने, तिने आमका एक गिल्ट फ्री असं मोदक आणि गिल्ट फ्री अशी खीर दाखवली. या चवथीक जरूर घरान करात आणि तुमच्या घरान आशिल्ल्या बाप्पाकू खावयात. प्रुडंटाक पळयत रावात, स्वामिनीक असोच रिस्पॉन्स दीत रावात. नमस्कार. The question for this episode is, what is the millet Unnati used in millet modak? WhatsApp your answer on 7709873986 by 5 p.m. on 4th September 2025. Mention your name and place. And now it's time to declare the winner of the last episode. The question of last episode was, who is Shambhavi's Swamini? And the answer is mother-in-law. And the winner is Sureka Naik from Madkai. She has won a discount voucher from Derma 24 Clinic and Saloon.